Good morning student. Today we learn about the isoquants and law of return to scale, then product equilibrium, then expansion path. These three parts we learn in this lecture. So we start with first isoquants and law of return to scale. The law of return to scale can be explained with the help of isoquant. Isoquant is a curve showing the various combination of two factors of production which gives the same level of output. The three stages of law of return to scale are explained with the help of following figures. Figure 6.9 represents the increasing return to scale. The ray OQ represents the scale of operation. It also known as scale of line. It shows how the firm used the factor combination to produce the different quantities of the output in minimum cost. The isoquant map and the ISO cost line are combined to explain the law of return to scale. In figure 6.9, the successive isoquant line at the decreasing the similar distance along the scale line OQ. When the scale of operation expands, the distance between the successive isoquant decrease. In the diagram, it can be seen at PQ is greater than QR and QR is greater than RS. This indicates that increase in the output is possible by increasing the input in small increments. म्हणजे या ठिकाणी आपल्याला लॉ ऑफ रिटर्न टू स्केल हा त्या ठिकाणी आयसोकॉन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयसोकॉन्सची हेल्प घेऊन त्या ठिकाणी आपल्याला एक्सप्लेन केलेला दिसून येतो. आयसोकॉन्ट म्हणजेच काय तर तो आयसोकॉन्ट हा कर्व त्या ठिकाणी आपल्याला कॉम्बिनेशन ऑफ टू फॅक्टर म्हणजे प्रोडक्शनचे जे काही दोन फॅक्टर असतात त्यांचं कॉम्बिनेशन करून आपण सिमिलर लेवलचा आउटपुट कशा पद्धतीने घेऊ शकतो हे त्या ठिकाणी आयसोकॉन्सच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलं जातं. तरी त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी लॉ ऑफ रिटर्न टू स्केलच्या तीन स्ट्रॅटेजी आहेत त्या वेगवेगळ्या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. आपल्याला पहिल्या डायग्राममध्ये म्हणजेच फिगर 6.9 मध्ये आपल्याला रिप्रेझेंट केलं होतं म्हणजे इन्क्रीजिंग रिटर्न टू स्केल हा लॉ त्या ठिकाणी आपल्याला एक्सप्लेन केलेला दिसून येतो. त्यामध्ये OQ ही लाईन आपल्याला त्या ठिकाणी स्केल ऑफ ऑपरेशन त्या ठिकाणी रिप्रेझेंट करते. त्यालाच आपण स्केल लाईन असं देखील म्हटलं जातं. लाईनच्या माध्यमातून म्हणजेच OQच्या माध्यमातून दर्शवलं जातं की त्या ठिकाणी एखादी ऑर्गनायझेशन असेल किंवा फर्म असेल ती कशा पद्धतीने दोन फॅक्टरचं कॉम्बिनेशन यूज करून कमीत कमी कॉस्टमध्ये जास्तीत जास्त आउटपुट घेण्याचा प्रयत्न करते, डिफरंट आउटपुट घेण्याचा प्रयत्न करते. हे त्या ठिकाणी आपल्याला OQ ह्या स्केल ऑफ ऑपरेशनच्या माध्यमातून दर्शवलं जातं. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी आयसोकॉन्ट मॅप आणि ISO कॉस्ट लाईन हे याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला त्या ठिकाणी लॉ ऑफ रिटर्न टू स्केल त्या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं दिसून येतो. तर फिगर 6.9 मध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी सक्सेसिव्ह आयसोकॉन्ट त्या ठिकाणी आपण ड्रॉ केले त्यांच्यामधलं डिस्टन्स हा आपल्याला त्या ठिकाणी हळूहळू कमी झालेला दिसून येतो. म्हणजेच थोड्या प्रमाणात आपल्याला तो डिस्टन्स हा कमी झालेला दिसून येतो. म्हणजेच आपण जर स्केल लाईनवरती बघितलं म्हणजेच तर OQ या लाईनवरती जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल ज्या प्रमाणात आपल्याला कॅपिटल किंवा लेबर हे वाढवत गेलो तसं आपल्याला सक्सेसिव्ह आयसोकॉन्ट यांच्यामधलं डिफरन्स आपल्याला हळूहळू कमी होताना दिसून आला. म्हणजे जर आपण डायग्रामच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला पहिला आयसोकॉन्ट दिला होता IQ1 आणि IQ2 यांच्यामधलं डिस्टन्स आपण पाहिला आणि त्याच्यानंतर स्केल वाढवल्याच्या नंतर आपण जर पाहिला IQ2 to IQ3 मधलं डिस्टन्स यामधलं डिस्टन्स जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला कमी झालेलं दिसून येतो. म्हणजे जर डायग्रामच्या माध्यमातून आपण पाहिलं तर PQ हा आपल्याला QR पेक्षा जास्त असलेला दिसून येतो. म्हणजेच OQ लाईनवरती जर पाहिलं तर आपण त्या ठिकाणी PQ आणि QR यांच्यामधलं अंतर हे आपल्याला जास्त असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर QRचं अंतर हे आपल्याला RS पेक्षा जास्त असलेलं दिसून येतं. अशा प्रकारे आपण सक्सेसिव्ह आयसोकॉन्टमधलं अंतर हे आपल्याला त्या ठिकाणी हळूहळू कमी होताना दिसून येतं. म्हणजे जसं आपण प्रोडक्शन हे वाढवत जातो एक्सपांड करत जातो तसं आपल्याला सक्सेसिव्ह आयसोकॉन्टमधलं डिस्टन्स हा आपल्याला हळूहळू कमी होताना दिसून येतो. म्हणजे यावरून इंडिकेट केलं जातं की त्या ठिकाणी आपल्याला जर आउटपुटमध्ये वाढ करायची असेल तर इनपुटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ न करता थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ केली तरच आपण त्या ठिकाणी आउटपुटमध्ये वाढ करू शकतो. म्हणजेच आउटपुटमधील वाढ ही आपल्याला फक्त तेव्हाच पॉसिबल होईल जेव्हा आपण इनपुटमध्ये थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ करू तेव्हाच आपल्याला आउटपुटमध्ये वाढ झालेली दिसून येईल. हे त्या ठिकाणी आपल्याला या फिगरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेलं दिसून येतो. इन फिगर 6.10 कॉन्स्टंट रिटर्न टू स्केल्स आर रिप्रेझेंटेड. Here the increase in output is equal to the increase in input. The distance between the isoquant remain the same. PQ is equal to QR, QR is equal to RS. It implies that if the two factors are increased in the given proportion, the output will also increase in the same proportion. आपल्याला 6.10 फिगरच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॉन्स्टंट रिटर्न टू स्केल हे त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कॉन्स्टंट रिटर्न टू स्केलमध्ये आपल्याला माहितीच आहे की आउटपुट इज इक्वल टू इन्क्रीज इन इनपुट. म्हणजे जेव्हा आपल्याला
ज्या प्रमाणात आपण इनपुटमध्ये इन्क्रीज करू त्याच प्रमाणात आपल्याला आउटपुटमध्ये इन्क्रीज झालेलं दिसून येईल. अशा प्रकारे आपण कॉन्स्टंट रिटर्न टू स्केल हा लॉ त्या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तो लॉ आपल्याला त्या ठिकाणी 6.10 या फिगरच्या माध्यमातून रिप्रेझेंट आपल्याला केलेला आहे. त्याच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणी आयसोकॉनमधले डिस्टन्स आहे तो आपल्याला रिमेन सेम असलेला दिसून येईल. म्हणजेच जे काय आयसोकॉन त्या ठिकाणी ड्रॉ केले त्या ड्रॉ केलेल्या आयसोकॉन्समधील दोघांमधलं डिस्टन्स हे आपल्याला त्या ठिकाणी सेम असलेलं दिसून येईल. म्हणजे डायग्राममध्ये जर आपण पाहिलं तर QR आणि RS या तीन मधलं अंतर हे आपल्याला त्या ठिकाणी सिमिलर असलेलं दिसून येईल. याच्यावरून असा इम्प्लाइज करण्यात येतं की त्या ठिकाणी जर दोन फॅक्टर एका सेम प्रोपोर्शनमध्ये त्या ठिकाणी वाढवण्यात आले, म्हणजेच दिलेल्या प्रोपोर्शनमध्ये त्या ठिकाणी वाढवण्यात आले, तर आउटपुट देखील आपल्याला त्या ठिकाणी त्याच प्रमाणात वाढलेलं दिसून येईल. म्हणजे ज्या प्रमाणात आपण इनपुट वाढू त्याच प्रमाणात आपल्याला आउटपुट वाढलेलं दिसून येईल. हे त्या ठिकाणी आपल्याला 6.10 या फिगरच्या माध्यमातून एक्सप्लेन केलेलं आपल्याला दिसून येतं. डिक्रीजिंग रिटर्न टू स्केल इज डिपिक्टेड बाय फिगर 6.11. हिअर द डिस्टन्स बिटवीन सक्सेसिव्ह आयसोकॉन कीप द इन्क्रीजिंग. इन द डायग्राम PQ is less than QR and QR is less than RS. It implies that more and more input are required to bring out the increase in output. म्हणजे ज्या ठिकाणी डिक्रीजिंग रिटर्न टू स्केल हा त्या ठिकाणी आपल्याला 6.11च्या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेला दिसून येतो. त्यामध्ये आपल्याला सक्सेसिव्ह आयसोकॉन्स आहेत त्यांच्यामधलं डिस्टन्स हा आपल्याला ठिकाणी हळूहळू वाढत गेलेला दिसून येतो. म्हणजे डायग्राममध्ये पाहिलं तर आपल्याला PQ मधलं डिस्टन्स हा आपल्याला QRपेक्षा कमी असलेला दिसून येतो. त्याचबरोबर QRचा डिस्टन्स आपल्या RSपेक्षा कमी असलेला दिसून येतो. अशा प्रकारे त्या ठिकाणी रिप्रेझेंट आपल्याला केलेले दिसून येतं. म्हणजे ज्या ठिकाणी लक्षात येतं की आपल्याला जास्तीत जास्त युनिट हे आउटपुटमध्ये वाढ करण्यासाठी आपल्याला गरज आहे. म्हणजे जास्तीत जास्त इनपुट आपण जेवढं करू जास्तीत जास्त करणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे, ज्याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त आउटपुट हे घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला आयसोकॉन्सच्या माध्यमातून लॉ ऑफ रिटर्न टू स्केल हा त्या ठिकाणी आयसोकॉन्सच्या माध्यमातून डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला एक्सप्लेन केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज प्रोड्यूसर इक्विलिब्रियम. द टर्म इक्विलिब्रियम रेफर्स टू द पोझिशन्स ऑफ द रेट्स अँड बॅलन्स. Producer equilibrium refers to the situation when the producer maximizes his production given total expenditure and price of the factor of production. Production equilibrium can be explained with the help of isocons and ISO cost line. While isocon shows the combinations of the two factors input which gives the same level of output, ISO cost line shows the different combination of labor and capital that the firm can buy given total outlay and the price of the factor of the production. The IOS cost line, also known as budget line, the producer will attain equilibrium at the point at which the budget line is tangent to the isocon. At this point, the isocon should be convex to the origin. Producer equilibrium can be interpreted in two ways. The first one is maximizing the output subject to the cost constraint, and the second one is minimizing the cost subject to an output constraint. These two situations can be elaborated as follows. या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ते म्हणजेच प्रोड्यूसर इक्विलिब्रियम. तर इक्विलिब्रियम म्हणजेच काय, तर त्यामध्ये आपल्याला रेट अँड बॅलन्स यांचं पोझिशन त्या ठिकाणी रेफर केलं जातं. तर प्रोड्यूसर इक्विलिब्रियम म्हणजेच काय, तर ज्या वेळेला दिलेलं एक्सपेंडिचर टोटल एक्सपेंडिचर आणि प्राईज ऑफ फॅक्टर ऑफ प्रोडक्शन याच्या माध्यमातून एखादा प्रोड्युसर हा जास्तीत जास्त कशा पद्धतीने प्रोडक्शन घेता येईल त्याचा प्रयत्न करत असतो, त्यालाच आपण प्रोड्यूसर इक्विलिब्रियम असं म्हटलं जातं. म्हणजेच दिलेल्या टोटल एक्सपेंडिचरच्या माध्यमातून त्याचबरोबर प्रोडक्ट ऑफ फॅक्टरच्या असलेल्या प्राईसच्या माध्यमातून त्या ठिकाणी कशा पद्धतीने जास्तीत जास्त आउटपुट घेता येईल याच्याकडे जो काही फोकस करत असतो त्यालाच आपण प्रोड्यूसर इक्विलिब्रियम असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूसर इक्विलिब्रियम हे त्या ठिकाणी आयसोकॉन्स आणि ISO कॉस्ट लाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं दिसून येतं. तर आयसोकॉन्स म्हणजेच काय, तर कॉम्बिनेशन ऑफ टू फॅक्टर म्हणजे दोन इनपुटचं फॅक्टर त्यांचं कॉम्बिनेशन करून आपण कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने सेम लेवलचं आउटपुट घेऊ शकतो. म्हणजेच जे काही इनपुट फॅक्टर आहेत दोन फॅक्टर आहेत त्यांचं आपण कोणत्या पद्धतीने कॉम्बिनेशन केल्याच्यानंतर आपल्याला सेम लेवलचं आउटपुट त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीमध्ये मिळू शकतं, ते आपण आयसोकॉन्सच्या माध्यमातून एक्सप्लेन करत असतो. तर ISO कॉस्ट लाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी एखादी फर्म जे काही टोटल आउटलेट दिलेलं असेल किंवा प्राईज ऑफ फॅक्टर असेल त्याच्या माध्यमातून त्याचं लेबर आणि कॅपिटल यांचं कॉम्बिनेशन करून कशा पद्धतीने त्या ठिकाणी आउटपुट घेत असते ते ISO कॉस्ट लाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक्सप्लेन केलं जातं. तर ISO कॉस्ट लाईनला त्या ठिकाणी बजेट लाईन असं देखील म्हटलं जातं. तर त्याच्या माध्यमातून प्रोड्यूसर इक्विलिब्रियम कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं, जर ज्या ठिकाणी बजेट लाईन म्हणजेच ISO कॉस्ट लाईन ही आयसोकॉनला टँजंट होत असते म्हणजेच टच करत असते त्या पॉईंटला त्या ठिकाणी प्रोड्यूसर इक्विलिब्रियम आहे असं म्हटलं जातं. तर त्याच्या जेव्हा हा पॉईंट मिळतो म्हणजेच ISO कॉस्ट लाईन आणि आयसोकॉन्स हा एकमेकाला टच होतो, तो पॉईंट आपल्याला
ओरिजिनच्या कॉन्व्हेक्स असलेला दिसून येतो. म्हणजे त्या पॉईंटवरती जो कॉन्व्हेक्स असतो आयसोकॉन्स असतो तो आपल्याला ओरिजिनला कॉन्व्हेक्स असलेला दिसून येतो. अशा पद्धतीने ISO कॉस्ट लाईन आणि आयसोकॉन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोड्युसर इक्विलिब्रियम एक्सप्लेन केले जातं. तर प्रोड्युसर इक्विलिब्रियम आपल्याला दोन वेच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक्सप्लेन केले दिसून येतं. तर त्यामध्ये पहिला आहे तो मॅक्झिमायझिंग आउटपुट सब्जेक्ट टू कॉस्ट कन्स्ट्रेंट आणि नेक्स्ट आहे तो म्हणजे मिनिमायझिंग द कॉस्ट सब्जेक्ट टू एन आउटपुट कन्स्ट्रेंट. अशा प्रकारचे दोन माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला एक्सप्लेन केलेला दिसून येतो. मग तो कशा पद्धतीने केला जातो तो आपल्याला पुढे दिला आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला फर्स्ट वे दिला आहे तो म्हणजेच मॅक्झिमायझिंग आउटपुट सब्जेक्ट टू कॉस्ट कन्स्ट्रेंट. म्हणजे ज्यामध्ये प्रोड्युसर हा त्या ठिकाणी त्याला दिलेल्या कॉस्ट स्ट्रक्चरच्या माध्यमातून कशा पद्धतीने जास्तीत जास्त आउटपुट घेता येईल त्याकडे फोकस करताना आपल्याला दिसून येतो. म्हणजेच जे काही दिलेलं कॉस्ट स्ट्रक्चर असेल त्याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त कशा पद्धतीने आउटपुट घेता येईल याच्याकडे या वेमधून हे प्रोड्युसर हा फोकस करताना दिसून येतो. तर यामध्ये आयसोकॉन मॅप हा त्या ठिकाणी सिंगल ISO कॉस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी कंबाईन केला जातो व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट हा आयडेंटिफाय केला जातो. म्हणजेच आयसोकॉन आणि सिंगल ISO कॉस्ट लाईन हे त्या ठिकाणी कंबाईन करून ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून ग्राफवरती त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट त्या ठिकाणी आयडेंटिफाय केला जातो. तो कशा पद्धतीने केला जातो तो आपल्याला पुढील ग्राफच्या माध्यमातून दिलेला आहे. In this diagram, PQ is the ISO cost line or the budget line. The equilibrium map consists with 4 isocones IQ1, IQ2, IQ3 and IQ4. The producer can select any point on the any one of the indifference curve. However, he will attain the equilibrium only at the one point where the conditions are satisfied. Point A and B can be selected, but the producer will not be equilibrium as they are no lower isoquants and he can move to higher isoquants. Point A is the beyond his capacity, hence he will be equilibrium at point E where the two conditions are satisfied. म्हणजे ज्या ठिकाणी डायग्राममध्ये जर आपण पाहिलं तर PQ हा आयसो कॉस्ट लाईन आपल्याला दिसून येते. म्हणजेच बजेट लाईन हे आपल्याला ठिकाणी PQच्या माध्यमातून ड्रॉ केलेले दिसून येते. तर आयसोकॉन्स हे आपल्याला त्या ठिकाणी IQ1, IQ2, IQ3 आणि IQ4 हे त्या ठिकाणी आपल्याला आयसोकॉन्स दिलेले आहेत. या प्रोड्युसर हा त्या ठिकाणी त्या इंडिफरन्स कर्वच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणत्याही पॉईंटवरती त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. परंतु त्याच्या ज्या काही कंडिशन आहेत त्या फुलफिल झाल्या पाहिजेत. म्हणजे ज्या काही कंडिशन असतील त्या सॅटिस्फाईड झाल्या पाहिजेत असाच तो पॉईंट असला पाहिजे तरच त्या ठिकाणी आपण इक्विलिब्रियम आहे प्रोड्युसर इक्विलिब्रियम आहे असं मानू शकतो. जर या ग्राफमध्ये जर आपण पाहिलं जर त्या ठिकाणी A आणि B हे पॉईंट जर त्या ठिकाणी सिलेक्ट केले त्याने तर प्रोड्युसर हा इक्विलिब्रियम नसतो. कारण त्या ठिकाणी लोअर आयसोकॉन्स आपल्याला दिसून येतात. कारण त्याचबरोबर जो प्रोड्युसर आहे तो त्या ठिकाणी हायर आयसोकॉन्ससाठी मूव्ह होण्यासाठी तयार असतो. म्हणजेच पुढच्या आयसोकॉन्सवरती जाण्यासाठी देखील तयार असतो. कारण A हा पॉईंट आपल्याला IQ1वरती दिसून येतो तर B हा पॉईंट आपल्याला IQ2वरती दिसून येतो. परंतु जर आपण त्या ठिकाणी बजेट लाईन बघितली तर आपण प्रोड्युसर हा IQ3 पर्यंत पण जाऊ शकतो. म्हणजे तेवढी त्याची कॅपॅसिटी आहे. परंतु पॉईंट Fपर्यंत जाण्या एवढी कॅपॅसिटी त्या प्रोड्युसरकडे नाही आहे. म्हणून आयसोकॉन्ट Q3वरती मिळालेला पॉईंट म्हणजेच E पॉईंट हा त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट आहे असं आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. कारण त्याच्या माध्यमातून आपल्याला दोन कंडिशन या फुलफिल झालेल्या दिसून येतात. मग ते दोन कंडिशन कोणत्या आहेत ते आपल्याला पुढे दिलेले आहेत. फर्स्ट इज आयसोकॉस्ट लाईन इज टँजंट टू आयसोकॉन्ट. म्हणजेच पहिली कंडिशन दिली आहे ती म्हणजेच आयसोकॉस्ट लाईन आहे. म्हणजेच PQ आहे ती आपल्याला आयसोकॉन्स म्हणजेच IQ3ला त्या ठिकाणी टँजंट म्हणजे टच झालेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज आयसोकॉन्ट इज कॉन्व्हेक्स टू द ओरिजिन ॲट द पॉईंट ऑफ इक्विलिब्रियम. म्हणजेच त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट आपण E आयडेंटिफाय केला तो आपल्याला त्या ठिकाणी ओरिजिनला कॉन्व्हेक्स असलेला दिसून येतो. म्हणजेच O या पॉईंटला तो कर्व त्या ठिकाणी कॉन्व्हेक्स असलेला दिसून येतो. त्यामुळे आपण या दोन कंडिशन आपल्याला फुलफिल होताना दिसून येतात. त्यामुळे आपण E हा पॉईंट त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट म्हणून आयडेंटिफाय करू शकतो. Next way is minimizing cost subject to output constraint. Sometimes the producer may have produce a given output, hence there will be the single isoquants. There he has to produce the output with minimum cost. There will ensure his equilibrium. This can be shown with the help of following figure. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट वे दिले आहे तो म्हणजेच मिनिमायझिंग कॉस्ट सब्जेक्ट टू द आउटपुट कन्स्ट्रेंट. म्हणजे त्या ठिकाणी काही वेळेला प्रोड्युसरला कमी कॉस्टमध्ये देखील त्या ठिकाणी प्रोडक्शन हे घ्यावं लागतं. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी सिंगल कॉन्स्टंट आयसोकॉन्ट त्या ठिकाणी दिलेला असतो. त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट हा आयडेंटिफाय करायचा असतो. मग तो कशा पद्धतीने केला जातो त्या ठिकाणी आपल्याला डायग्रामच्या माध्यमातून दिलेला आहे. इन द अबव फिगर देअर इज ओनली वन आयसोकॉन्ट इंडिकेटिंग आउटपुट कन्स्ट्रेंट PQ, P1 Q1, P2 Q2 and P3
Q3 represent the isocost line. Equilibrium is attained at point E where the given output can be produced at the minimum cost. Point C or D indicate lower cost, but they are not equilibrium point. E is a point of equilibrium, and at this point the isocost line is tangent to the isoconts and the isocont is convex to the origin. म्हणजे जर या ठिकाणी आपण फिगरमध्ये पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणी एका आयसोकॉन्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी आउटपुट कन्स्ट्रेंट आपल्याला दिलेला आहे. तर त्या ठिकाणी आयसोकॉस्ट लाईन ह्या ठिकाणी P1 Q1 P2 Q2 अँड P3 Q3च्या माध्यमातून आपल्याला आयसोकॉस्ट लाईन ह्या ठिकाणी दर्शवलेल्या दिसून येतात. तर त्या ठिकाणी आपल्याला पॉईंट ई हा त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट आहे, कारण आपल्याला सी आणि डी हे देखील कमी कॉस्टमध्ये प्रोडक्शन करताना दिसून येतात. त्या पॉईंटवरती आपल्याला कमी कॉस्टमध्ये प्रोडक्शन झालेलं दिसून येतं, परंतु तो इक्विलिब्रियम पॉईंट नाही आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला आयसोकॉन्ट हा त्या ठिकाणी त्या पॉईंटवरती येताना दिसून येत नाही. तर पॉईंट ईवरती आपल्याला आयसोकॉन्ट आणि आयसोकॉस्ट लाईन हे एकमेकाला टँजंट झालेले दिसून येतात. त्याचबरोबर पॉईंट ईवरती जो आयसोकॉन्ट आहे तो आपल्याला ओरिजिनला कॉन्वेक्स असलेला दिसून येतो. त्यामुळे आपल्याला ई हा पॉईंट त्या ठिकाणी या मेथडच्या माध्यमातून आपण इक्विलिब्रियम पॉईंट म्हणून आयडेंटिफाय करू शकतो. अशा पद्धतीने प्रोड्युसर इक्विलिब्रियम हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट इज एक्सपान्शन पाथ. द कॉन्सेप्ट ऑफ आयसोकॉन्ट्स अँड आयसोकॉस्ट कर्व आर यूज्ड टू एक्सप्लेन द एक्सपान्शन पाथ. द फॉलोइंग डायग्राम कॅन बी यूज्ड टू इलिस्ट्रेट द कॉन्सेप्ट ऑफ एक्सपान्शन पाथ. Here the OA is an expansion path. It connects the least cost combination of the two factors for the डिफरंट लेवल ऑफ आउट. या ठिकाणी नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे एक्सपान्शन पाथ. म्हणजे एक्सपान्शन पाथ कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो, तर त्या ठिकाणी आयसोकॉन्ट्स आणि आयसोकॉस्ट कर्वच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी एक्सपान्शन पाथ हा कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो हा त्या ठिकाणी आपल्याला ड्रॉ करून दाखवलेला आहे. मग त्यामध्ये OA हा त्या ठिकाणी एक्सपान्शन पाथ दिलेला आहे. तर त्यामध्ये वेगवेगळ्या लेवलच्या आउटपुटसाठी आपल्याला दोन फॅक्टरचं कोणत्या प्रकारे कॉम्बिनेशन करू शकतो व ज्याच्या माध्यमातून एक्सपान्शन करू शकतो हे त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. मग ज्या वेळेला Q1 हा आयसोकॉन्ट्स होता त्यावेळेला जेव्हा ते आउटपुट घेत होतो तेव्हा आपल्याला कोणतं कॉम्बिनेशन यूज करू शकतो, तर त्या ठिकाणी MN हे त्या ठिकाणी यूज करू शकतो व त्या ठिकाणी ई पॉईंटवरती आपल्याला त्या ठिकाणी कॉम्बिनेशन हे योग्य असलेलं दिसून येतं E1वरती. त्याच्यानंतर एक्सपांड केल्याच्यानंतर आपल्याला लेबर आणि कॅपिटल यूज केल्याच्यानंतर IQ2वरती आपल्याला विशिष्ट लेवलचं आउटपुट घेत असताना आपण EQ2वरती जे कॉम्बिनेशन आहे ते आपण यूज करू शकतो. अशा पद्धतीने आपण एक्सपान्शन पार्ट आयडेंटिफाय करू शकतो व त्यानुसार आपल्या प्रोडक्शनचं एक्सपान्शन आपण करू शकतो. अशा पद्धतीने एक्सपान्शन पार्टच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आपल्या प्रोडक्टचं एक्सपान्शन कशा पद्धतीने करता येईल हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो.